तेव्हा ते बघ कसं लिहिलं सगळं ब्लू का. आता तिकडे आम्ही जाणार आहे. ते बघ लागलं बघ. लवकर बघ. हा थांब ना ते पण आता बघा. याच्यानंतर जो शेवटचा ट्रॅक आहे ना तो एकदम भारी आहे. That will be funny, huh? Yeah. वो फनी म्हणजे पेट में पूरा ये हो गया वो. कुछ नहीं. Our time.